सर्वांनाच आवडतात असे फ्रेंच फ्राईज आज आपण बनवणार आहोत। घरच्या घरी एकदम क्रिस्पी होतात। तर पाहूया यासाठी लागणारं साहित्य। इथे 4 बटाटे घेतलेले आहेत आणि ह्याची साल काढलेली आहे। कटर किंवा सुरीने आपण याचे आधी बटाट्याचे उभे स्लाइस करून घेणार आहोत। या पद्धतीने एक स्लाइस घेऊन मी पुन्हा त्याचे उभे असे काप करत आहेत। या पद्धतीने असे सगळे फ्राईज आपल्याला कट करून घ्यायचे आहेत। कट करून सगळे फ्राईज जे आहेत ते आपण एका बाउलमध्ये घेतलेले आहेत। ते आता पाण्याने आपल्याला धुवायचे आहेत। बटाटे पाण्यात टाकल्याच्या नंतर बटाटे थोडं पाणी व्हाईट कलरचं होतं, बटाट्यातलं स्टार्च आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे। साधारणतः 3 वेळा मी इथे धुवून घेते। त्याच्यानंतर ऑटोमॅटिकली पाणी जे आहे तुम्हाला असं क्लीन झाल्यासारखं वाटेल। आणि मी इथे कट करताना कुठले एक्स्ट्रा जे आहेत शेप देण्यासाठी कुठलेही कट केलेले नाही, त्याच्यामुळे विनाकारण बटाटा वेस्टेज होतो। धुवून झालेले आहेत। एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे। पाणी गरम झालेलं आहे तर याच्यामध्ये हा फ्राईज सगळं आपण टाकून घेणार आहोत। चमचाभर मीठ आपण टाकणार आहोत। मिक्स करून घेऊयात। जास्त आपल्याला शिजवायचे नाही आहेत। हे गरम पाण्यामध्येच ह्या 4 मिनिट आपल्याला ठेवायचे आहेत आणि गॅस बंद करायचा आहे। नंतर यातील पाणी काढून घेऊयात। पाणी काढल्याच्या नंतर हे एका नॅपकिनवर आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत। ओलसरपणा बिलकुल राहिलेला नाही आहे। आतून हे तेवढेच थंड असायला हवेत। यासाठी मी 10 मिनिट पुन्हा हा बाउल फ्रीजमध्ये ठेवत आहे। 10 मिनिटानंतर आपण हे फ्रीजमधून काढलेले आहेत आणि आता आपल्याला हे तळून घ्यायचं आहे। तर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्यात हे तळून घेऊयात। तेलात टाकल्याच्या नंतर फ्राईज कंटिन्यू हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून त्या सर्व साईडने व्यवस्थित फ्राय होतील। आणि गॅस जो आहे तो मीडियम फ्लेमवर आपल्याला ठेवायचा आहे। आपल्याला फ्राईज जे आहे 2 वेळा फ्राय करून घ्यायचे आहेत, ज्यामुळे काय होईल की ह्या जास्त क्रिस्पी होतील। पहिल्या फ्राय करताना ह्या जास्त फ्राय करायच्या नाही आहेत, हलक्याशा फ्राय करायच्या आहेत। साधारणतः या टाईपमध्ये झाल्या की काढून घ्यायच्या आहेत। अशा फ्राय केल्यामुळे याच्यात पाण्याचा अंश राहत नाही। या पद्धतीने आपण सगळ्या ह्या फ्राईज आपल्या ह्या तळून झालेल्या आहे। या स्टेजला कुठलाही क्रिस्पीपणा त्याच्यामध्ये नसतो। आता ह्या पुन्हा एकदा आपल्याला फ्रीजमध्ये थंड करून घ्यायचे आहेत, किंवा तुम्हाला जर स्टोअर करायचे असेल तर या स्टेजला तुम्ही त्या टोटल स्टोअर करू शकता। एखाद्या झिपलॉक बॅगमध्ये किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही ह्या स्टोअर करू शकता। आणि जेव्हा तुम्हाला हवे आहेत तेव्हा त्या बाहेर काढून नॉर्मल टेम्परेचरला आल्याच्या नंतर तुम्ही त्या फ्राय करू शकता। साधारणतः 1 तास ह्या फ्रीजरमध्ये स्टोअर केलेल्या होत्या आणि आता जेवढ्या हव्यात तेवढ्या मी फ्राईज काढलेल्या आहेत आणि बाकीच्या राहिलेल्या एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजरमध्ये स्टोअर केलेल्या आहेत। जेव्हा लागेल त्यावेळेस ते आपण काढून फ्राय करू शकतो। तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण ह्या फ्राईज आता तळून घेऊया। तेलात टाकल्याच्या नंतर ह्या कंटिन्यू फ्राईज वरखाली करत राहायचे आहे, जेणेकरून ह्या सगळ्या साईडने व्यवस्थित फ्राय होतील। आणि गॅस मीडियम फ्लेमवर आपल्याला ठेवायचा आहे। छान असा गोल्डन कलर यायला लागलेला आहे आणि एक क्रिस्पीनेस त्याच्यामध्ये वाटतोय। जर फ्राईज स्टोअर केलेले असतील तर त्या फ्रीजरमध्ये काढून नॉर्मल टेम्परेचरला आल्या की या पद्धतीने आपण फ्राय करून घेऊ शकतो। या फ्राईज सगळ्या झालेल्या आहेत, व्यवस्थित क्रिस्पी झालेल्या आहेत। ह्या काढून घेऊयात। छान असा क्रिस्पीनेस आलेला आहे, तुम्ही पाहू शकता। क्रिस्पी फ्राईज रेडी आहेत सॉसबरोबर खाण्यासाठी। रेसिपी आवडलीच असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि किटी किचनला सबस्क्राईब करा।